Good morning, student. Today we are going to learn second standard English subject, second unit, fourth number lesson, story time. Unit is strength. Okay, last video we learned the story, the mystery, an old man lived with his four son. Okay, in a village. The old man was worried. His son were always quarreling with each other. They would never agree on any point. The old man had tried telling them many times to avoid fighting, but his son would not listen to him. They would fight for everything. So one day the old man called his four sons. He gave a small bundle of stick and asked them to break the bundle into two. Okay, it's so easy, said the eldest son. He took the bundle and tried to break it. He was surprised that the stick in the bundle remained unbroken. He used more force. He tried again and again, but the bundle of stick did not break. He gave up. Okay, this story we learned yesterday. Now remaining story, see. Then his brother, okay, then three brothers remaining, no? Then his brother tried to break the bundle of stick. They tried hard, but they too could not succeed. Okay, then eldest brother, firstly he tried, no, to broken the sticks, but he did not succeed. So then his three brothers, okay, remaining his three brother, he tried to break the bundle of stick, but they tried hard, but they too could not succeed. But three brothers was not succeed to broke the sticks. See, their father smiled and asked them to unity the bundle. Now sticks were separated. He gave each brother a single stick and asked them to break it. Each of the son took a stick in hand. In no time, the sticks were bent and broken. Now listen, these four sons' father, okay, means the old man, what he do? He was smiled and asked them the unity, the bundle, okay. Now the sticks were separated. Now he separated the stick and gave each brother a single stick and asked them to break it. Now he gave one stick to his son and asked to break it. Each of the son took a stick in hand. Okay, then his four sons was took a stick in his hand, and in no time the sticks were bent and broken. Now listen. The sticks was, then the old man gave, no, each brother a single stick. Okay, means his four sons, he gave the one sticks. So they are took a stick and took in hand. Okay, this stick, and they was easily broke this stick. But the old man gave, no, the bundle of stick. That time they are not succeed, no? Okay, to broke the sticks. But then old man was separated the sticks and gave one stick to his sons. That time they easily break it, okay? Now listen, a single stick is easily broken. इजीली ब्रोकन ज्यास का ओल्ड मैन है तो काय करतो काठ्यांचा गठ्ठा जेव्हा काय करतो आपल्या मुलांना देतो त्यावेळेस ते इजीली काय करू शकत नाहीत ब्रोक करू शकत नाहीत म्हणजे मोडू शकत नाही परंतु ते चौघही काय करतात रे प्रयत्न करतात ते मोडण्याचा स्टिकचा जो बंडल आहे तो मोडण्याचा प्रयत्न करतात परंतु त्यात ते यशस्वी होतात का नाही तेव्हा तो ओल्ड मैन काय करतो ते स्टिक्स जे आहेत त्या सेपरेट करून प्रत्येकाच्या हातामध्ये एक एक काय करतो स्टिक देतो तेव्हा ते काय करतात इजीली काय करतात ब्रेक करतात म्हणजे मोडतात मग तेव्हा तो काय करतो एकतेचं महत्त्व जे आहे तो त्यांना काय सांगतो पहा अ सिंगल स्टिक इज इजीली ब्रोकन ओके द सिंगल स्टिक अ सिंगल स्टिक इज इजीली ब्रोकन इफ फोर स्टिक्स कम टुगेदर इट इज इम्पॉसिबल टू ब्रेक दे नाव लिसन इफ फोर स्टिक कम टुगेदर इट इज इम्पॉसिबल टू ब्रेक देम
If you are united, help each other and live in friendship. You will be stronger than any enemy. But if you are divided among yourself and keep fighting, you will be as weak as the single stick in that bundle. Now listen. Then old man told to his son, okay, unity is important, okay. Then old man told to his son, unity is important. What he told? If your four sticks come together, it is impossible to break them, okay. Means if then four brothers did to the work together, okay. So then other enemies is not stronger than, okay, these four sons, okay. He told the his son two unity is important. Means he said a single stick is easily broken. Single ji kaate hai te easily kya ho sakte re modu sakte. If four sticks come together, it is impossible to break them. परंतु जेव्हा ते चार काय येतात एकत्र काटे जेव्हा येतात ते तेव्हा ते इजीली आपण मोडू शकतो का? नाही. इफ यू आर युनायटेड, हेल्प इच अदर अँड लिव इन फ्रेंडशिप, यू विल बी स्ट्रॉंगर दॅन एनी एनिमी. हा जेव्हा जर तुम्ही काय कराल रे एकत्र येऊन काम कराल, फ्रेंडली काय करू शकाल, वागू शकाल, तर तुम्ही काय व्हाल, तुमच्या शत्रूपेक्षा कसं व्हाल रे, स्ट्रॉंगर, बलवान व्हाल. But if you are divided among yourself and keep fighting, you will be as weak as the single stick in that bundle. But he told to his sons, if you are divided among yourself and keep fighting, you will be as weak as single stick in that bundle. परंतु तुम्ही जर असेच एकमेकाशी भांडत राहिला तर तुमची अवस्था कशी होणार आहे, त्या सिंगल स्टिक सारखी होणार आहे. ओके, जेव्हा चार काटे एकत्र येतात तेव्हा इझिली म्हणजे सजासजी आपण मोडू शकत नाही. परंतु जर आपण सतत भांडत राहिलो आणि सेपरेट राहिलो तर काय होणार आहे, आपली अवस्था सुद्धा कशी होणार आहे, त्या सिंगल स्टिक सारखी होणार आहे. सिंगल स्टिक सारखं आपण लगेच काय होणार आहे, मोडून जाणार आहे आणि शत्रू आपल्यापेक्षा काय होणार आहे, आपला बलवान होणार आहे. परंतु जेव्हा त्या चार काठ्या जशा एकत्र येतात तेव्हा आपण इझिली ते काय करू शकत नाहीत, मोडू शकत नाहीत. परंतु त्याच पद्धतीने जर आपण तुम्ही चार जी भावंड आहात ती एकत्रपणे येऊन काय केली, कामं जर केली, तर तुम्ही तुमच्या शत्रूला काय करू शकतात, मागे पाडू शकतात. म्हणजे तुमच्या शत्रूपेक्षा तुम्ही बलवान होऊ शकता. रिमेंबर, नाउ लिसन सी, रिमेंबर, युनायटेड वी स्टँड, डिवायडेड वी फॉल. ओके, नाउ हिज फादर मीन्स ओल्ड मॅन टोल्ड टू हिज सन्स, युनायटेड वी स्टँड. युनिटीने तुम्ही काय, एकत्रपणाने तुम्ही काय करू शकता, उभारू शकता. परंतु जेव्हा आणि जर सेपरेट झाला तर तुम्ही काय करू शकाल, मग त्या सिंगल स्टिकसाठी तुमची अवस्था होईल, तुम्ही पडाल. सेड द ओल्ड मॅन गिविंग हिज सन अ मिनिंगफुल लुक. ओके, देन ही टोल्ड नो देन युनिटीज importance to his son. These times the brother learned a lesson. They stopped fighting with each other. They started to work together as a team and that really helped them. Now listen. Then old man told to his son, no, then unity is important. That time his brother, okay, learned a lesson. They stopped fighting. They are quarreling with each other, no? So they are listen, no, they are know that the importance of the unities. Okay, that time the brother learned a lesson and they stopped fighting with each other. They started work together as a team. तेव्हा पासून जेव्हा त्यांना धडा मिळाला की एकत्रित राहिल्यामुळे काय फायदा होऊ शकतो आणि सिंगल जर आपण असाल, एकटे जर असाल, तर काय आपली अवस्था होऊ शकते, हे हा जेव्हा लेसन त्यांना धडा जेव्हा त्यांना काय मिळतो, आपल्या वडिलांच्याकडून मिळतो, तेव्हा ते काय करतात रे, भांडण हे थांबवतात, मारामारी हे थांबवतात आणि एकत्रपणाने काय करू लागतात, टीमनी काम करू लागतात. अँड दॅट रिअली हेल्प देम. आणि ते खरोखरच एकमेकांना काय करू लागले, मदत करू लागले
आणि टीमनी काय करू लागले वर्क करू लागले. ओके व्हाट यू लर्न इन दिस लेसन युनिटी इज इम्पॉर्टन्स नो. ओके यू अंडरस्टँड नो दिस स्टोरीज. ओके वन्स अगेन आय रिपीट दिस स्टोरी. नाव लिसन. हियर इज वन ओल्ड मॅन. ओके ही लिवड इन अ विलेज टू हिज सन्स. हिज सन वॉज क्वॅरलिंग विथ इच अदर. सो द ओल्ड मॅन वॉज वरीड नो. ही टोल्ड टू ही हॅड ट्राईड टेलिंग देम मेनी टाइम्स टू अवॉइड फायटिंग बट हिज सन वुड नॉट लिसन टू हिम. दे वुड फाईट फॉर एव्हरीथिंग. ओके सो द ओल्ड मॅन व्हॉट ही डू. वन डे ही कॉल्ड हिज फोर सन. ही गेव देम अ स्मॉल बंडल ऑफ स्टिक अँड आस्क देम टू ब्रेक द बंडल इन टू टू. सो हिज एल्डेस्ट सन टोल्ड टू हिज फादर नो देन ओल्ड मॅन इट्स सो इजी. ही वॉज सरप्राईज दॅट द स्टिक इन द बंडल रिमेन्ड अनब्रोकन बट ही वॉज सरप्राईज दॅट ही वॉज नॉट ब्रोकन द बंडल ऑफ स्टिक. ही यूज अ मोर फोर्स नो अँड ही ट्राईड अगेन अँड अगेन टू ब्रोक द टू ब्रोकन द स्टिक्स बट ही वॉज नॉट सक्सेस. सो ही गेव अप अँड हीज रिमेनिंग थ्री ब्रदर्स. ओके ही वॉज ट्राईड टू ब्रोकन द बंडल ऑफ स्टिक बट दे आर नॉट सक्सेस. सो द ओल्ड मॅन स्माइल अँड टेल द युनिटीज युनिटी द बंडल. ओके ही टोल्ड टू हिज सन द युनिटी इज इम्पॉर्टंट अँड नाव ही वॉज सेपरेटेड वन वन स्टिक्स अँड ही गेव इच ब्रदर अ सिंगल स्टिक अँड आस्क देम टू ब्रेक इट. ओके हिज सन ही गेव नो देन सिंगल स्टिक अँड आस्क टू ब्रेक इट. इच ऑफ सन टूक अ स्टिक इन हँड अँड इन नो टाईम. नाव लिसन. नो टाईम द स्टिक्स वेअर बेंट अँड ब्रोकन. थोडाही वेळ लागला नाही की त्यांना ती सिंगल स्टिक मोडायला. अ सिंगल स्टिक इज इझिली ब्रोकन. नाव लिसन. अ सिंगल स्टिक इज इझिली ब्रोकन. सिंगल जी स्टिक आहे ती कशी होते रे इझिली आपण मोडू शकतो. इफ युअर स्टिक्स कम टुगेदर इट इज इम्पॉसिबल टू ब्रेक देम बट इफ युअर फोर स्टिक्स कम टुगेदर इट इज इम्पॉसिबल टू ब्रेक देम. परंतु त्यात चार काट्या जर एकत्र आल्या तर ते आपण इझिली ब्रोक करू शकतो का ब्रोकन करू शकतो का नाही. इझिली आपण त्या मोडू शकत नाही. इफ यू आर युनायटेड हेल्प इच अदर अँड लिव इन फ्रेंडशिप यू विल बी स्ट्रॉंगर दॅन एनी इनिमी. पहा जेव्हा तुम्ही काय व्हाल युनिटीने वागाल. ओके युनिटीने जेव्हा तुम्ही वागाल एकत्रपणाने जेव्हा वागाल आणि एकत्रपणाने राहाल फ्रेंडली जेव्हा तुमचं बिहेवियर असेल आणि तेव्हा काय होईल रे तुम्ही तुमच्या शत्रूपेक्षा कसं व्हाल बलवान व्हाल. बट इफ यू आर डिवायडेड अमंग युअर सेल्फ अँड कीप फायटिंग यू विल बी ॲज वीक ॲज सिंगल स्टिक इन दॅट बंडल. परंतु जेव्हा तुम्ही काय व्हाल सेपरेट व्हाल. ओके सेपरेट व्हाल तेव्हा तुमची अवस्था कशी होणार आहे त्या सिंगल स्टिक सारखी होणार आहे. म्हणजे इझिली तुम्ही काय होऊ शकणार आहे मोडू शकणार आहात. रिमेंबर युनायटेड वी स्टँड डिवायडेड वी फॉल. ओके युनायटेड वी स्टँड एकत्रपणाने तुम्ही स्ट्रॉंगपणे उभा राहू शकता परंतु सिंगल जर राहाल तर तुम्ही काय होऊ शकाल आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकणार नाही खाली पडू शकाल. सेड द ओल्ड मॅन गिविंग हिज सन अ मिनिंगफुल लुक. ओके देन ओल्ड मॅन टोल्ड टू हिज सन अ मिनिंगफुल लुक. दिस टाइम्स अ ब्रदर लर्न्ड अ लेसन. ओके दिस टाइम द ब्रदर्स लर्न्ड अ लेसन. तेव्हापासून त्या चारही भावांना काय मिळाला धडा मिळाला. दे स्टॉप्ड फायटिंग विथ इच अदर. दे स्टार्टेड टू वर्क टुगेदर ॲज अ टीम अँड दॅट रिअली हेल्प दे. ओके दिस टाइम्स दे स्टॉप्ड फायटिंग देन फोर सन्स. दिस ओल्ड मॅन्स वॉज ऑलवेज पॅरलिंग विथ इच अदर ना ऑलवेज फायटिंग विथ इच अदर बट दिस टाइम द ब्रदर लर्न्ड अ लेसन अँड दे स्टॉप्ड फायटिंग विथ इच अदर. दे स्टार्टेड टू वर्क टुगेदर ॲज अ टीम अँड दॅट रिअली हेल्प दे. आणि तेव्हापासून त्यांना धडा मिळाला आणि ते एकत्रपणे काय करू लागले काम करू लागले. ओके आणि एकमेकांना काय करू लागले मदत करू लागले. ओके डू यू अंडरस्टँड नो देन स्टोरी. युनिटी इज स्ट्रेंथ. ओके मीन्स हिअर इज अन ओल्ड मॅन. ही लिव्ड विथ हिज फोर सन. ओके इन अ विलेज नो. इथे काय असतो रे म्हातारा मनुष्य असतो तो आपल्या चार मुलांसकट कुठे राहत असतो गावामध्ये राहत असतो. पहा द ओल्ड मॅन वॉज वरीड. ही सम वेअर ऑलवेज क्वॅरलिंग विथ इच अदर.
त्याची चारही मुलं काय करत असतात, एकमेकाशी सतत भांडत असतात. दे वुड नेवर ॲग्री ऑन एनी पॉईंट. ते कधीही एकमेकाच्या एकमेकांच्या कुठल्याही गोष्टीवरती काय नसतात, सहमत नसतात, म्हणजे एकमेकाची कोणतीही गोष्ट त्यांना पटत नसते. द ओल्ड मॅन हॅड ट्राईड टेलिंग देम मेनी टाइम्स टू अवॉइड फायटिंग. द ओल्ड मॅन हॅड ट्राईड टेलिंग देम मेनी टाइम्स टू अवॉइड फायटिंग. तो जो म्हातारा मनुष्य असतो तो प्रत्येक वेळा आपल्या मुलांना सांगत असतो की काय करू नका, सतत भांडत जाऊ नका, मारामारी करत जाऊ नका. बट ही सन वुड नॉट लिसन टू हिम. परंतु ती चार जी त्याची मुलं असतात ते कधीही त्यांचं त्या म्हाताऱ्या मनुष्याचं ऐकत नाही. दे वुड फाईट फॉर एव्हरीथिंग. ते प्रत्येक गोष्टीवरून काय करत असतात, एकमेकाशी भांडत असतात. वन डे ही कॉल्ड हिज फोर सन्स. ही गेव देम अ स्मॉल बंडल ऑफ स्टिक अँड आस्क देम टू ब्रेक द बंडल इन टू टू. पहा एक दिवस काय होतो, तो म्हातारा मनुष्य काय करतो, काट्यांचा एक काय आणतो, स्मॉल बंडल म्हणजे लहान असा बंडल आणतो आणि आपल्या मुलांना काय सांगतो ते मोडून त्याचे काय करा, दोन तुकडे करा. इट्स सो इझी सेड द एल्डेस्ट सन. पहा ते खूपच काय आहे, सोपं आहे असं कोण म्हणतो, त्याचा मोठा मुलगा म्हणतो. ही टूक द बंडल अँड ट्राईड टू ब्रेक इट. तो काय करतो, जो स्टिकचा बंडल आहे तो हातामध्ये घेतो आणि मोडण्याचा प्रयत्न करतो. ही वॉज सरप्राईज दॅट द स्टिक इन बंडल रिमेंड अनब्रोकन. नावली सर त्याला खूप आश्चर्य वाटतं की जे बंडलचं जो स्टिकचं जो बंडल आहे तो काय होऊ शकत नाही रे, मोडू शकत नाही. ही यूज अ मोअर फोर्स. तो आपल्या पूर्ण ताकदीनशी काय करतो, ते मोडण्याचा प्रयत्न करतो. पा ही ट्राईड अगेन अँड अगेन. देन एल्डेस्ट सन वॉज ट्राईड अगेन अँड अगेन टू ब्रोकन द बंडल ऑफ स्टिक बट ही डीड नॉट सक्सीड. बट द बंडल ऑफ स्टिक डीड नॉट ब्रेक. नाव लिसन. बट द बंडल ऑफ स्टिक डीड नॉट ब्रेक. परंतु त्याला ते मोडता येत नाही, काट्यांचा जो गट्टा आहे तो एकत्रपणे त्याला मोडता येत नाही. ही गेव अप. तो काय करतो, मग परत देतो. पा देन हिज ब्रदर ट्राईड टू ब्रेक द बंडल ऑफ स्टिक. आणि त्याचे भाऊही काय करतात, राहिलेले तीन जे भाऊ राहिलेले असतात, रिमेनिंग थ्री ब्रदर्स, ओके, ट्राय टू ब्रेक द बंडल ऑफ स्टिक. ओके, तेही काय करतात रे, मोडण्याचा प्रयत्न करतात. दे ट्रायड हार्ड बट दे टू कुड नॉट सक्सेड. ते खूप ताकदीनशी काय करतात रे, मोडण्याचा प्रयत्न करतात, परंतु तेही काय होत नाहीत, सक्सेस होऊ शकत नाही. देअर फादर स्माइल्ड अँड आस्क्ड देम टू युनिटी द बंडल. त्यांचे जे वडील असतात, ते म्हातारा मनुष्य जो असतो तो काय करतो रे, हसतो आणि त्यांना काय सांगतो, त्या एकत्रपणा बंडल स्टिकचे जे बंडल आहे, ओके, एकत्रपणा जे स्टिकचा जो आहे त्याचं काय करतो, महत्त्व सांगतो. पहा विचारतो, नाव द स्टिक्स वेअर सेपरेटेड. ही गेव इच ब्रदर अ सिंगल स्टिक अँड आस्क देम टू ब्रेक इट. पहा तो काय करतो म्हातारा मनुष्य, त्या ज्या बंडल स्टिकचा बंडल असतो त्यातील स्टिक काय करतो, ते सेपरेट करतो, सिंगल करतो आणि आपल्या मुलांना देतो आणि काय म्हणतो, तो ब्रेक करा, ओके, म्हणजे मोडा. इच ऑफ सन टूक अ स्टिक इन हँड. प्रत्येक मुलगा त्यांचा काय करतो, हातामध्ये त्या स्टिक घेतो. पहा इन नो टाईम द स्टिक्स वेअर बेंट अँड ब्रोकन. पहा थोडाही वेळ लागत नाही, म्हणजे जेव्हा एकत्रितपणे काय असतात, स्टिक्स असतात, तेव्हा ते काय करू शकत नाहीत रे, मोडू शकत नाहीत, ओके. परंतु जेव्हा सिंगल स्टिक केल्या जातात आणि त्या प्रत्येकाला दिल्या जातात, तेव्हा ते काय करू शकतात, इझिली, म्हणजे खूप सहजपणे काय करू शकतात, मोडू शकतात. अ सिंगल स्टिक इज इझिली ब्रोकन इफ फोर स्टिक कम टुगेदर. इट इज इम्पॉसिबल टू ब्रेक देम. पहा सिंगल स्टिक जी आहे, ओके, सिंगल जी आहे, एक म्हणजे एक जी स्टिक आहे ती काय करू शकतात रे, ते सहजपणे मोडू शकतात. परंतु जेव्हा चार स्टिक एकत्र असतात, तेव्हा ते त्यांना मोडणं शक्य होतं का, नाही. इफ यू आर युनायटेड, हेल्प इच अदर अँड लिव्ह इन फ्रेंडशिप, यू विल बी स्ट्रॉंगर दॅन एनी एनिमी. पहा जेव्हा तुम्ही एकत्रपणे राहाल, ओके, एकत्रपणे राहाल म्हणजे मित्रत्वाच्या नात्याने राहाल, तेव्हा काय होईल रे, तुम्ही तुमच्या शत्रूपेक्षा कसे असाल, स्ट्रॉंग असाल, बलवान असाल. बट इफ यू आर डिवायडेड अमॉंग युअर सेल्फ अँड कीप फायटिंग, यू विल बी ॲज वीक ॲज द सिंगल स्टिक इन दॅट बंडल. परंतु जेव्हा तुम्ही काय व्हाल, सेपरेट व्हाल, ओके, जेव्हा तुम्ही सेपरेट व्हाल आणि एकमेकाशी काय कराल, भांडाल,
तेव्हा तुमची अवस्था कशी होणार आहे, ते सिंगल स्टिक सारखी होणार आहे. ओके, सिंगल स्टिक सारखी नाजूक होणार आहे, जी काय होते इजीली ब्रेक होते. ओके, रिमेंबर युनायटेड वी स्टँड, डिवायडेड वी फॉल. पहा, एकत्रितपणे राहिलाल तर राहाल तर तुम्ही कसे राहाल, रे स्ट्रॉंगपणे उभा राहाल. परंतु जेव्हा तुम्ही सेपरेट व्हाल, डिवाइड व्हाल, तेव्हा तुम्ही काय व्हाल, सहजपणे पडाल. सेड द ओल्ड मॅन गिविंग हिज सन अ मिनिंगफुल लुक. पहा, तो ओल्ड मॅन जो आहे, ओल्ड मनुष्य जो आहे, तो काय करतो, त्याचं मिनिंग, महत्त्व जे आहे ते आपल्या मुलांना सांगतो. धीस टाईम द ब्रदर्स लर्न अ लेसन, दे स्टॉप्ड फायटिंग विथ इच अदर. आणि तेव्हापासून त्या चारही मुलांना धडा मिळतो आणि ते एकमेकाशी भांडणं काय करतात, थांबवतात. दे स्टार्टेड टू वर्क टुगेदर ॲज अ टीम अँड दॅट रिअली हेल्प देम. आणि तेव्हापासून ते काय करतात, रे एकत्रितपणे काम करतात आणि एकमेकांना काय करतात, मदत करतात. मीन्स हिअर इज अन ओल्ड मॅन, ही लिव्ड विथ हिज फोर सन्स, ओके, इन अ व्हिलेज. ओके, द ओल्ड मॅन वॉज वरीड. वाय? बिकॉज हिज फोर सन वॉज ऑलवेज क्वॅरलिंग विथ इच अदर, ऑलवेज फायटिंग विथ इच अदर. ओके, ते द ओल्ड मॅन हॅड ट्राईड टेलिंग देम मेनी टाइम्स टू अवॉइड फायटिंग, बट हिज सन वूड नॉट लिसन टू हिम. ओके, दे वूड फाईट फॉर एव्हरीथिंग. सो द ओल्ड मॅन what he do, one day he called his four son, he gave them a small bundle of stick and asked them to break the bundle into two. So his eldest son told to the old man, it's so easy. He took the bundle and tried to break. Okay, he was surprised that the stick in the bundle remained unbroken. Then the eldest son, the old man eldest son used a more force and he tried again and again, but the bundle of sticks did not break and he gave up. So his remaining three brothers, okay, he tried not to break the bundle of stick, but they are not succeed to broken the bundle of stick. So old man was smiled and asked them to unite the bundle. Now the sticks were separated, then the old man was separated the stick and he gave each brother a single stick and asked them to break it. Okay, each of the son took a stick in hand and in no time, see, the sticks were bent and broken. Means a single stick is easily broken. If four sticks come together, it is impossible to break them. If you are united, help each other and live in friendship, you will be stronger than any enemy. Okay, but if you are divided among yourself and keep fighting, you will be as weak as single stick in that bundle. Okay, remember means heart. लक्षात ठेवायचे पहा. United we stand, divided we fall. Okay, united we stand. एकत्रपणाने तुम्ही उभा राहू शकता खंबीरपणे, आणि जर डिवाइड झाला तर काय होईल, सेपरेट जर झाला तर कसं होईल, तुम्ही पडाल आयुष्यामध्ये. सेड द ओल्ड मॅन लिव्हिंग हिज सन अ मिनिंगफुल लुक. ओके, धीस टाइम्स द ब्रदर लर्न अ लेसन, दे स्टॉप्ड फायटिंग विथ इच अदर, दे स्टार्टेड टू वर्क टुगेदर ॲज अ टीम अँड दॅट रिअली हेल्पड देम. ओके स्टुडंट, यू अंडरस्टँड नो दिस स्टोरी? थँक्यू.